जातीजातींमध्ये भांडणं लावणाऱ्यांना राजकारणामध्ये पाडा असं उद्धव ठाकरे यांनी आवाहन केलं आहे. मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केलं आहे. सर्वपक्षीय बैठकीपेक्षा जरांगे आणि हाकेंना चर्चेला बोलवा असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर आरक्षणाची टक्केवारी वाढवण्यासाठी ठराव आणा, आम्ही राज्यात त्याचबरोबर केंद्रामध्ये देखील पाठिंबा देऊ असं देखील उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. मी सर्व समाजातल्या जनतेला सांगतोय आणि सर्व समाजातल्या नेत्यांना सांगतोय की तुम्हाला न्याय हक्काचं मिळालं पाहिजेच, पण ते आपापसात भांडून नाही. आपापसात भांडून आगी लावून हे जर राज्य करणार असतील, तुमच्या पेटलेल्या घरावरती पोळ्या भाजणार असतील, तर पहिली यांची राजकारणातली घरं पहिली जाणार, राजकारणातली घरं जाणार, त्यांची घरं जाणार असं माझं म्हणणं नाही. त्यांची घरं नाही, राजकारणातली. म्हणजे राजकीय त्यांचं जे काही वजन आहे ते खालसा करत त्यांना निवडणुकीत पाडा, हा त्याचा अर्थ आहे. राजकारण्यांना बोलवण्यापेक्षा सरकारने सर्व समाजातल्या प्रतिष्ठित म्हणण्यापेक्षा विचारवंत किंवा त्यांचे जे नेते आहेत बोलवा ना. जरांगे पाटलांना बोलवा, हाकेंना बोलवा, आणखीन धनगर समाजातल्यांना बोलवा. काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे आणि खरंच देऊ शकता का हे सांगा त्यांना. दरवेळेला विचारतो जरांगे पाटील उपोषणाला बसतो, मग कधी हाके बसतात का? तुम्ही त्यांच्याशी जीवाशी खेळ का करतात? आणि जर टक्केवारी वाढवण्याची गरज असेल तर विधानसभेमध्ये ठराव आणा. शिवसेना आज पाठीमध्ये ते टक्केवारी वाढवायला आणि ठराव मंजूर करून लोकसभेत पाठवा. लोकसभेत सुद्धा शिवसेना आज पाठिंबा देते हे मी जाहीर करून टाकतो, आज जाहीर करतो.